हाय फ्रेंड्स, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते। आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे उकडीच्या मोदकाचं सारण कसं बनवायचं ते। आपल्याकडे घरी गणपती येतात किंवा संकष्टी अंगारकी असते तर त्या दिवशी आपण मोदक नक्की बनवतो। तर त्या मोदकांसाठी आपण जे सारण बनवतो तर त्याची एकदम अगदी सोपी अशी रेसिपी आहे। रेसिपी मी तुम्हाला नीट समजावून सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। आणि जर तुम्ही माझं चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राइब करा। सबस्क्रिप्शन एकदम मोफत आहे। चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया। इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी 1 कप हे ओल्या नारळाचं खोबरं घातलेलं आहे। किसलेलं ओल्या नारळाचं खोबरं आहे। इथे ओल्या नारळाचंच खोबरं वापरायचं, सुकं वापरायचं नाही। आणि 1 कप खोबऱ्यासाठी मी इथं पाऊण कप किसलेला गूळ वापरलेला आहे। काळा गूळ वापरायचा नाही, साधारणतः पिवळसर किंवा पांढरसर जो गूळ असतो तो वापरायचा। आणि याच्यामध्ये मी अर्धा कप हे पाणी घातलेलं आहे। तर पाण्यामुळे काय होतं की गूळ खोबऱ्याला छान अगदी चिकटतो आणि मस्त असं सारण तयार होतं। 1 पाव चमचा मी याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे। मिठाने सारणाची टेस्ट खूप छान येते। आणि याच्यामध्ये मी 2 चमचे खसखस घातलेली आहे। खसखसने पण सारणाची टेस्ट खूप छान येते। थोडं तूप घातलेलं आहे, तूप मात्र नक्की आवर्जून घाला, त्यानेच सारण फार चविष्ट होतं। आणि आता मी हे एकत्र करून घेतलेलं आहे। आता मी याच्यामध्ये अगदी पाव चमचा हळद घातलेली आहे। हळद ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातली तरी चालेल। आणि हे एकत्र केलेलं आहे। आता याच्यामध्ये मी अर्धा कप हे काजूगराचे बारीक करून तुकडे घातलेले आहेत आणि थोडी वेलची पूड घातलेली आहे। तुम्हाला आवडत असतील ते ड्रायफ्रूट्स, जसं चारोळे आहेत, बदाम आहेत, जे आवडत असतील ते ड्रायफ्रूट्स तुम्ही इथं घालू शकता। फक्त ते बारीक करून घाला, म्हणजे ज्याचं जे आवरण आहे ते फुटणार वगैरे नाही। आणि आता मी हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे। आता मीडियम गॅस फ्लेमवर अगदी पाणी आटेपर्यंत आपल्याला हे सारण शिजवून घ्यायचं आहे। तर हे बघा, सगळं मी सारणातलं पाणी आटवून ठेवलेलं आहे आणि बघा मस्तपैकी असं सारण तयार झालेलं आहे। सारणामध्ये पाणी जरा पण ठेवता कामा नये, नाहीतर मोदक एकदम असे लिक्विड असे लागतात। त्यामुळे सारणातलं पूर्ण पाणी आटवून घ्यायचं। आणि तुम्ही बघू शकता खूप छान असं सारण तयार झालेलं आहे। तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा। थँक्यू।